केजरीवालान भारतीय नोटींचेर देवदेवतांचे फोटो आसचे मागणी नरेंद्र मोदी कडेन केल्या उपरांत आता महाराष्ट्रातले फुडाऱ्यांनी लेगीत उडी घेतल्या। भाजपाचो फुडारी राम कदम हांणी 500च्या नोटींचेर शिवाजी महाराज, आंबेडकर, वीर सावरकर आणि खुद्द मोदी अशा 4 जाणांचे फोटो घालून हे लोक देशातल्या शेकड्यांनी लोकांक प्रेरणा दिता, देखून हांचे फोटो घालपाक कोणूच न्हयकार दिवचे ना अशें ट्विटरावरवीं ट्वीट केले। मजगती शिवाजी महाराजांचो फोटो जर भारतीय नोटींचेर आयलो जाल्यार खऱ्यांनीच उर्बा दिवपी आसतलो अशें मत भाजपाच्याच नितेश राणे हाणें उक्तायलां। आमच्यासाठी ती श्रद्धास्थान आहे, आराध्य आहेत आमचे ते। आणि राहिला प्रश्न स्वातंत्र्यवीर सावरकरांचं योगदान, त्यांचं समर्पण, बलिदान आपण कसं काय नाकारू शकतो। आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी त्यांनी भारताला जे आपण आपलं जे वैभव होतं, परम वैभव, गतवैभव, ते सगळं ते पुन्हा मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतायत। त्यामुळे त्यांची देखील तस्वीर जर नोटवर असेल तर ती प्रेरणादायी आहे। छत्रपती शिवरायांचा फोटो आपल्या भारतीय चलनावर दिसावा अशी मागणी किंवा अशी इच्छा मी माझ्या सोशल मीडिया अकाउंटवर व्यक्त केली। ही एक भारतीय नागरिक म्हणून माझी एक वैयक्तिक मागणी आहे। छत्रपती शिवरायांबद्दल प्रत्येक भारतात, हिंदुस्थानातच नाही पण जगामध्ये प्रत्येकाला आदर आहे, प्रत्येकाला त्याच्या ज्वलंत इतिहासाबद्दल अभिमान आहे। म्हणून अगर आपल्या भारतीय चलनावर छत्रपती शिवरायांचा अगर फोटो दिसत असेल तर हे निश्चितपणे एक ऊर्जा देणारी बाब ठरेल। देशाचे पंतप्रधानांनी नेहमीच शब्दात पलीकडे जाऊन कृतीतून पण शिवरायांबद्दल आदर व्यक्त केला आहे। म्हणून एक भारतीय नागरिक म्हणून मी माझी भावना ह्या निमित्ताने व्यक्त केलेली आहे।